शहर आणि परिसरातील खारफुटी जंगलांचं प्रमाण सातत्यानं कमी होत असल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयानं गंभीर चिंता व्यक्त केली। हरित आच्छादन असंच कमी होत राहिलं तर असा दिवस दूर नाही जेव्हा लोकांना ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरावं लागेल, असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे। मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी 847 खारफुटी तोडण्याच्या परवानगीसाठी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी झाली। या सुनावणी दरम्यान कोर्टानं खारफुटीच्या तोडीबाबत चिंता व्यक्त केली आहे। हायकोर्टाने काय म्हटलेलं आहे? झाडांची कत्तल सुरू राहिल्यास ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरावं लागेल। बुलेट ट्रेनसाठी 847 खारफुटीची झाडं तोडण्याची परवानगी मागितली आहे। पुन्हा लागवड केलेली झाडं जिवंत राहतात की नाही याकडे दुर्लक्ष। झाडं लावल्याचं केवळ भासवलं जातं, प्रत्यक्षात काळजी घेत नाही। आणि पर्यावरणीय हानी रोखण्यासाठी कोर्टाने हा निर्णय राखून ठेवला।